हिंगोली एसटी कर्मचाऱ्यांचे आज बसस्थानकासमोर बेमुदत उपोषण सुरू व धरणे आंदोलन। सर्व बसेस बंद। हिंगोली आज 28 ऑक्टोबर रोजी संयुक्त कृती समिती हिंगोली आगाराच्या एसटी कर्मचाऱ्याच्या वतीने आज सकाळपासूनच आपल्या विविध मागण्यांसंदर्भात बसस्थानकासमोर बेमुदत उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येत आहे। हे आपण प्रत्यक्ष पाहत आहात। सकाळपासूनच कोणतीही बस बाहेर पडलेली नाही। प्रवाशांचीही तारांबळ उडत आहे। ऐकूया। आज या ठिकाणी आपण जमलो। आज आम्ही प्रशासनाला वारंवार मागणी करत आहे। आमचे केंद्रीय लेवलवर सुद्धा उपोषण 27 तारखेपासून प्रारंभ झालेला आहे, तरी शासनाने आमची कोणतीही मागणी मंजूर केली नाही। नियमाप्रमाणे राज्य सरकारच्या नियमाप्रमाणे 1% घरभाडे आम्हाला मिळालंच पाहिजे, 1% वार्षिक वेतनवाढ मिळाली पाहिजे आणि आमचा राज्य शासनाच्या हक्काप्रमाणे जे राज्य शासनाला आता 28% डी मिळतो, तर आम्हाला आतापर्यंत 12% मिळालेला आहे। परंतु आमचं उपोषणाला प्रारंभ झाल्याबद्दल आम्हाला राज्य शासनाने परिवहन मंत्र्यांनी आम्हाला 5% डी लागू केला, परंतु तो 5% डी संयुक्तिक नाही आहे। कारण आज आमचा 5% मिळून आम्हाला 17% मिळत आहे आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला 28% मिळत आहे। आम्ही राज्य सरकारचेच कर्मचारी आहे का? आमचं अंगीकृत महामंडळ आहे। राज्य सरकारचं विलिनीकरण झालं नाही तरी बी आम्हाला नियमाप्रमाणे रापा मामले नियमाप्रमाणे ज्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो पगारवाढ होतो तो पगारवाढ आम्हाला मिळालाच पाहिजे। यासाठी आम्ही आज या ठिकाणी स्वयंस्फूर्तपणे कोणत्याही कर्मचाऱ्याचा सहभाग आम्ही नोंदवलेला नाही। प्रत्येक कर्मचाऱ्यांनी या उपोषणामध्ये सहभाग नोंदवलेला आहे। हे आमची मागणी हक्काची आहे आणि हे आम्हाला मिळालंच पाहिजे। जर आम्हाला नाही मिळालं तरी आमचं उपोषण कायमस्वरूपी चालू राहील। जोपर्यंत आम्हाला प्रशासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमची कोणतीही माघार नाही।